लक्ष्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज ही शेगलाच्या पाल्याची भाजी ही आज करणार आहे। ही शेगलाच्या पाल्याची भाजी नीट करण्याची सुद्धा एक पद्धत असते बघा। कशी हळूहळू धरून बारीक ती पानं काढायची, त्यातले देठ येतात ती नीट करून व्यवस्थित मग ती धुवायची। प्रत्येकाची एक एक झाल्यानंतर तशी ही बारीक चिरायची असते। जेवढी तुम्ही ही बारीक चिराल तेवढी ती भाजी अतिशय सुंदर होते। चिरल्यानंतर ही उकळत्या पाण्यात घातली आणि अशी घट्ट पेली बघा केवढीशी झाली ती। ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य 3-4 मिरच्या, चवीनुसार मीठ, चवीनुसार गूळ, खोबरं पाववाटी, नारळाची पाववाटी खोबरं, ही भिजवलेली मूग डाळ आणि तूर डाळ अगदी थोडी 1 बोट चमचा, मध्यम आकाराचा कांदा। गोकुळाष्टमीला ही भाजी आमच्या इकडे खूप लागते, पण तेव्हा भाजीत कांदा नैवेद्यासाठी घातला जात नाही। आता ही भाजीचं ही भाजी पिळली घट्ट मगाशी होती ती अशी मोडली, म्हणजे अशी व्यवस्थित हे केलं म्हणजे आपल्याला फोडणीला घालताना भाजी करताना बरी पडते बघा। भाजी दिसताना तेवढी दिसलेली आणि नीट करून बारीक व्यवस्थित हे करून ही एवढी झाली। आणि त्याला मीठ लावायचं व्यवस्थित, थोडं मीठ फासायचं ह्याला चांगलं। आणि खोबरं म्हणजे कसं माहिती आहे, भाजी रुचीला छान येते। आणि मग नुसती फोडणीला, ह्याची हिंग मोहरी नाही, ह्याची फोडणी ही कांद्याची फोडणी। ह्याच्यात मीठ, गूळ मात्र नाही फासायचा, मीठ आणि खोबरं जर आपल्याला चवीनुसार फासून ठेवायचं। खोबरं म्हणजे आम्ही ह्याला मालवणी भाषेत चून म्हणतो। की आपण इतर पाल्यांची भाजी करतो ना तशी हे कढई ठेवली आहे, तेल तापलेलं आहे। तेल तापल्यावर लगेच ही मिरची घालायची तुमच्या चवीनुसार। मिरची जास्त तेलात आम्ही करायला घेतली। हा कांदा, स्टीलची कढई असल्यामुळे जरा व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं, नाहीतर पटकन करपतो। कांद्यावर चवीनुसार हे मीठ घालायचं, थोडंसं मीठ म्हणजे कांदा शिजतो। आणि आता हे जी चणा डाळ, तूर डाळ थोडी तुमच्या पद्धतीने, मी ही तूर डाळ आणि थोडी मूग डाळ घातलेली आहे, ही ह्यावर परतायची, फुलायला द्यायची। मिनिटभर ही डाळ थोडीशी ह्या तेलातच शिजल्यासारखी होते आणि मग भाजी टाकायची। बघा ही तेलाच्या आणि ह्याच्या वाफेवरच ही डाळ शिजत आली। काही वेळा ही डाळ अशी पटकन शिजत नाही म्हाताऱ्या माणसांना, कारण पूर्वीच्या लोकांना ह्या भाज्या जास्त आवडायच्या आणि व्हायच्या। आणि खरं सांगू ही भाजी फार औषधी असते। आता मी ह्यात कांदा घातला, पण अष्टमीच्या नैवेद्याला, गोकुळाष्टमीच्या नैवेद्याला ह्यात काही घालत नाही, पण एवढी चविष्ट होते। कोकणात सगळीकडे तेव्हा पालेभाजी हीच शेगलाची केली जाते, आणि कारण हा सीझनच आहे, कोवळा मिळतो। आता हे मी माझ्याजवळ हे असल्यामुळे मी शिजलेली आहे, त्यात मी 2 मीठ आणि खोबरं लावलेलं, ती शेगलाचा पाला घातलाय आणि 2-1 मिनिटं यातच शिजवणार आहे वाफेवरच। वाटलं तुम्हाला तर जरासं अगदी 1 बोट चमचा पाणी घाला, कारण काही वेळा ती डाळ शिजली नाही अशी वाटते आपल्याला। तेव्हा जेव्हा कांदा आणि फोडणीला घातला जातो तर त्याच्यावर हे झाली वाफ आली नाही बाबा डाळ शिजली नाही, तर 1च बोट चमचा, अर्धा बोट चमचा पाणी घालून त्यात ती शिजवून घेतली की सुद्धा बरं, म्हणजे म्हातारे जे आपल्या घरात सिनियर सिटीजन आहेत त्यांना ते खाण्यास ही अगदी 1-2 मिनिटात वाफेवरच झाली। खोबरं झालं, आता हे चवीनुसार गूळ घालायचं। गूळ घातल्यावर मिनिटभर ठेवून भाजी तयार। स्टीलची जेव्हा हे असतं, आणि भाजी मात्र भाजी बघावी लागते, नाहीतर पटकन करपू शकते। आपण ती त्यातच शिजवलेली असते, उकळ काढलेली असते, त्यामुळे ती भाजी तशी शिजलेलीच असते। अशा प्रकारे ही शेगलाची भाजी तयार झालेली आहे। कोणतीही पालेभाजी व्हायला 3-1 मिनिटं लागतात, पण त्याचं बाकी सगळं करायला वेळ लागतो। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लक्ष्मी किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि कॉमेंट्स करायला विसरू नका। धन्यवाद।